नमस्कार, आज आम्ही या व्हिडिओत मांडी करची पळूया. हाका चवडी बी म्हणतात. चवडी करच्या कामक जाय 1 वाटी मैदा पीठ, 1 वाटी साखर, अर्ध वाटी खोबरे, 5-6 वेलची, 1 टेबलस्पून तीळ, 2 टेबलस्पून मैदा पीठ लाटण यूज करच्याक, अर्ध चमच मीठ, 1 होड चमच तेल आणि अर्ध लिटर तेल तळच्याक. सगळ्यात पहिली साखरे पीठ करून घेऊया. त्याच्या खातीर साखर आणि वेलची एक मिक्सराक घालून त्याची गंध पीठ वाटून घेऊका. तीळ जराशी पुटपुट पर्यंत भाजून सेपरेट कांड दवरका. मांड्याक घालच्याक हूर्ण तयार करया. त्याच्या खातीर एक होड आयदना भितर तयार करून दवरील साखरे पीठ घालका. तातूंत किसोवन दवरील खोबरी घालका, भाजून दवरील तीळ घालका आणि सगळे एक कडेन मिक्स करून घेवका. मांड्याचं हूर्ण रेडी झालं. आता मांडी करच्याक पीठ घालून घेऊया. त्याच्या खातीर एक होड आयदनात मैदा पीठ, मीठ आणि थोडेशे तेल घालून घेवचे आणि थोडे थोडे उदक घालून मऊ पीठ घालून घेवचे. आणि पीठ घालून जावचे येईल की लास्ट थोडेशे तेल घालून परत मळून घेवका. आमगेल मऊ पीठ रेडी आसा. हाजी आता लोळी करून घेऊया. लांब बारीक लोळी करून घेवची आणि सुरे यूज करून बारीक बारीक गुळी कापून घेवचे. आम्ही दिल्ली मापान 17 ते 18 मांडी जातात. त्याच्यानंतर एक एक गुळी पिठा भितर बुडवून त्याची पुरी लाटून घेवका. ही पुरी जात तितली पातळ लाटून घेया. दाट उरल्यार भाजचे वेळार पुरी वरी फुगून येता आणि मांडी समजायनात. तेल हून करून दवरका. गॅस हाय उरका. झारो, एक सुरी, तवो, तयार केल्ले साखरे मिश्रण आणि एक प्लेट रेडी दवन घेवका. गॅसा फ्लेम हाय आशिल तेन्नाच तेला भितर ही पुरी सोडका आणि एक हातात झारो आणि एक हातात सुरी दवन ही बेगी बेगी पुरी तळून काडका. पुरी फुगच्या दिवच्याना आणि खूप वेळ बी भाजच्याना नाजाल्यार ती घट्ट जाता आणि मांडी फुटतात. हुन पुरी प्लेटा कण घेवची आणि वयल्यान साखर फापुडचे. अर्ध कवण परत वयल्यान साखरे पीठ फापुडचो आणि त्रिकोण आकार करून कवण दवरचे. पुरी हुन असताना साखरे पीठ फापून घेवका. नाजाल्यार पुरी घट्ट जातात आणि कवळच्या वेळार मांडी फुटतात. अकस्मात पुरी फुगल्यार ती झाऱ्यान अडचून घेवची. तव्याचेर दवरिल्ल्यान ताजे एक्सेस तेल तव्या लागून वता आणि साखरे पीठ आमकां गोडसाण कितले जाय म्हण पळोवन घालचे. हून आशिल तेन्ना ही जरा मऊ दिसतात, निविल की कुरकुरी जातात. आमगेल कुरकुरी मांडी रेडी आसात. तुम्ही बी हे घरात ट्राय करून कसाल म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.